प्रत्येक धर्माचे लोक आपापल्या संस्कृती आणि परंपरेनुसार सण साजरे करतात. भारताला धर्मनिरपेक्ष देश असेही मानतात. येथे सर्व लोक बंधुभावाने राहतात. आपल्या देशातील लोक स्वतःचे आणि इतर धर्माचे सण देखील मोठ्या थाटामाटात साजरे करतात. त्यांचा उत्साह या सणांमध्ये पाहायला मिळतो. प्रत्येक धर्माच्या सणांचे स्वतःचे महत्त्व आणि वैशिष्ट्य आहे. महिला आणि लहान मुलांमध्ये या सणांचा एक वेगळाच उत्साह पाहायला मिळतो. भारत ही सणांची भूमी आहे. भारतात प्राचीन काळापासून सण आणि उत्सवांची परंपरा आहे. विविध धर्म आणि संस्कृतीचे लोक येथे राहतात आणि त्यामुळे येथे अनेक धार्मिक सण साजरे केले जातात. सण हा धर्माचा अविभाज्य भाग आहे. सणासुदीच्या काळात संपूर्ण वातावरण आनंदाने आणि उत्साहाने भरलेले असते. अशाच आपल्या सर्व सणांचे एकत्रित दर्शन घडवणारे फ्युजन गीत घेऊन येत आहेत इयत्ता 8वी अ व ब चे विद्यार्थी कलाकार. गीताचे बोल आहे सणांचे महत्त्व. एकूण सहभागी विद्यार्थी आहेत 62, तर 35 मुले आणि 27 मुली. गीताचे बोल आहे सणांचे महत्त्व. नमस्कार. इयत्ता 8वीचे विद्यार्थी आपल्या समोर विविध सणांवर आधारित नृत्य सादर करणार आहे. आपणास माहीतच आहे, महाराष्ट्राला मराठी सणांचा वारसा लाभलेला आहे. गुढीपाडवा हा सण नवीन वर्षाची सुरुवात दर्शवतो. गुढी हे विजयाचे प्रतीक आहे, ज्याचे वैशिष्ट्य म्हणजे बांबूची काठी, रेशीम साडी आणि त्यावर फुलांचा हार लावला जातो. चला तर मग पाहूया या गुढीपाडव्यासोबत सर्व सणांचा प्रवास. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वर्षाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वर्षाच दिन सोडा मनातली आढी. अरे उठा झाडा अंग, गुढी पाडव्याचा सण, पाडव्याचा सण. आता अंगण झाडून गेली राधी बाहेरून, राधी बाहेरून. कसे पडले भोरत असे निसयेला वाणी, हा म्हणता गेला रे राम पहार निघूनी. आता पोथारा रे घर सुधारा रे पड झडी, करी सन सारवन दारी उभारा रे गुढी. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वर्षाच दिन सोडा मनातली आढी. मित्रांनो, आषाढी एकादशी ही महाराष्ट्राला लाभलेली एक महान परंपरा आहे आणि पंढरपूरची वारी हा त्याचा कळस आहे. कारण वारकऱ्यांचं अंतिम उद्दिष्ट फक्त विठू माऊलीचे दर्शन असते. चला तर मग पाहूया या विठू माऊलीचा प्रवास. जिथं दाटला अंधार, तिथं झालास प्रकाश. जिथं भांबावला जीव, झाला तुझा चरभास. जिथं जाती विभुकेली, तिथं भरवला घास. जिथे ठेवली सास, जिथं ठेवलास श्वास. पांडुरंग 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 पांडुरंग. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही.
थांबल तवा जोडल मी हात, जवा सारथ थांबल तवा जोडल मी हात. खेळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट, छळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या, मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या. माझ्या घरातच झाल्या जशा युगाचार वाऱ्या. तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही. किती असू दे प्रवास, किती होऊ दे रे त्रास, तुला वचन हे माझं हाच गजर रे आज. नारळी पौर्णिमा ही रक्षाबंधनाच्या सणासोबत येते, जेव्हा भाऊ आपल्या बहिणींच्या रक्षणाची शपथ घेतात. याचसोबत कोळी बांधव नारळी पौर्णिमेनिमित्त समुद्र देवतेला नारळ अर्पण करतात व जल्लोषात नारळी पौर्णिमेचा सण साजरा करतात. चला तर पाहूया त्यांचा जल्लोष. मानाचे दिसायला नटून नटून बेगीन बेगीन जाऊ बनराला. बसाचे सणाला नारळी पुंजाला नारळ बाबूला दर्याला. सन वर्षा सागरी खोल्यांचा आल उधान दर्या सागराला. गो सजलाय गो सारा कोलीवारा, कसा जमलाय गो आज किनाऱ्याला. दाखवा निघाला डोलीला, येऊन दे मंगारी घराला. नारळी पुनवेचे सणाला, नारळ वाहूया दर्याला. दाखवा निघाला डोलीला, येऊन दे मंगारी घराला. नारळी पुनवेचे सणाला, नारळ वाहूया दर्याला. सण हाय नारळी पुनवाचा, सण हाय नारळी पुनवाचा. साऱ्या पोरांनी बालांना घास सुकानी खाऊन दे. कृपा सागर देवाची आगरी कोल्यावर राहून दे. हो रामा हो. नागवा ढोलीला गेल्यावर मोरे लागून दे झाल्याला. नारळी पुनवेच्या सणाला, नि नारळ वाहूया दर्याला. हात जोरून होरीला, आज निघालू डोलीला. नारळी पुनवेच्या सणाला, नारळ वाहूया दर्याला. लावून तोरण दारी, नेसून अंजिरी सारी. नारळ हल्लाय सोन्याचा, दर्या देवाचे दारी. असे सोन्याचे दिसाला, बसू जोरीन पुंजेला. सण नारळी पुनवेचा, नारळ वाहूया दर्याला. गोकुळाष्टमी भगवान श्रीकृष्ण जन्माच्या पूर्वसंध्येला भाविक मध्यरात्रीपर्यंत उपवास करतात. दुसऱ्या दिवशी दही अंडी उंचावर लावलेली जाते. त्यात दही, तांदूळ, पोहे, लाह्या, साखर आणि दूध असते. गोविंदा बनलेली मुले थर बनवून दहीहंडी फोडतात.
चला तर पाहूया रामचंद्र नाईक विद्यालयातील गोविंदांचा असाच एक गोपाळ काला. गोविंदा रे गोपाळा गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा गोविंदा रे गोपाळा गोविंदा रे गोपाळा आला रे आला गोविंदा आला गवळ्याच्या पोरींनो जरा मटके सांभाळा. आला रे आला गोविंदा आला गवळ्याच्या पोरींनो जरा मटके सांभाळा. टेन्शन नाही लेता ये बंदा किती पण उंचावर बांधा. टेन्शन नाही लेता ये बंदा किती पण उंचावर बांधा. हे ना करायचा नाही औंदा आला 10 थरांचा गोविंदा. गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा गोविंदा रे गोपाळा गोविंदा रे गोपाळा. हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा. घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला माखन चोरात आहे बन्सीवाला. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला माखन चोरात आहे बन्सीवाला. हंडीभर आमचा डोळा दह्या दुधाचा काला. हंडीभर आमचा डोळा दह्या दुधाचा काला. हे नाद करायचा नाही औंदा आला 10 थरांचा गोविंदा. गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा गोविंदा रे गोपाळा गोविंदा रे गोपाळा. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून दसरा साजरा केला जातो. रावणावर रामाच्या विजयाचा उत्सव तर महिषासुर राक्षसावर देवी दुर्गेच्या विजयाचा उत्सव साजरा केला जातो. हा सण धार्मिकता, न्याय आणि सांस्कृतिक वारसा साजरा करण्याचे प्रतीक आहे. चला तर मग पाहूया दसऱ्यानिमित्त नवदुर्गेच्या अवतारांचे दर्शन. होऊ दे सर्व दिशी मंगळ चढवितो रात्रंगील संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी आम्ही अंबेचे गोंधळी. आम्ही अंबेचे गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी. घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो. आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 बसली ओठी गळी आम्ही अंबेचे गोंधळी. अंबेचे गोंधळी न आम्ही अंबेचे गोंधळी. भोला अंबाबाईचा रेणुका देवीचा एकविराईचा या आदी मायेचा जगदंबेचा महालक्ष्मीचा सप्तशृंगीचा काळूबाईचा तुळजा भवानी आईचा भोला अंबाबाईचा रेणुका देवीचा भोला जगदंबेचा. मित्रांनो, मराठी सणांसोबतच आपला राष्ट्रीय सण विसरून कसं चालेल. प्रजासत्ताक दिन 26 नोव्हेंबर रोजी भारताच्या संविधान सभेने राज्यघटना स्वीकारली. 26 जानेवारी 1950 रोजी ही घटना अंमलात आली. 26 ही तारीख निवडण्यात आली कारण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने 1930 मध्ये या तारखेला पूर्ण स्वराज्य घोषित केले. चला तर मग आपल्या देशाच्या महत्त्वपूर्ण सणाचा जल्लोष साजरा करूया. हो मारे या कोई मारे ना यहाँ अपनी भी थोड़ी अदा थोड़ा अंदाज है. ऐसे हैं चाहे वैसे हैं अरे जो भी हैं जैसे हैं खुद पे हमें नाज है. जाने ना हमको ये जमाना चाहो तो हमको आजमाना. यारबाज हम जानसाज हम इश्कबाज दिल वाले कहते हैं हमको प्यार से इंडिया वाले छू लेते दिल के तार से. इंडिया वाले हर जीत छीन ले हार से. इंडिया वाले दुश्मन के छक्के छुड़ा दे हम इंडिया वाले.
कभी चाहे तो हाथों से लेते लकीरें चुरा ओ हमको परवाह नहीं जो भी कहता है कहने दे जग ये भला या बुरा जैसी भी मर्जी हो हमारी करते हैं ऐसी होशियारी पर दिल से यार जो ले पुकार तो जान निसार कर डाले कहते हैं हमको प्यार से इंडिया वाले छू लेते दिल के तार से इंडिया वाले हर जीत छीन ले हार से इंडिया वाले दुश्मन के छक्के छुड़ा दे हम इंडिया वाले उंगली पे सबको नचा दे हम इंडिया वाले होळी हा सण रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणून साजरा केला जाणारा लोकप्रिय आणि महत्त्वाचा हिंदू सण आहे. हा सण राधा आणि कृष्ण यांचे शाश्वत आणि दैवी प्रेम दर्शवते. चला तर मग पाहूया असेच सुंदर प्रेमाचे दर्शन घडवणारे गीत. हो रे पिया आज रंग है नया आज छेड़ेगी राधा तुझे मन से लगा कर तन से लगा कर रंग देगी राधा तुझे आज कस के यूं पकड़ोगे बैया बच के निकलेगा कैसे कन्हैया छूटे ना रंग मेरा रे होली के रंग माँ ढोली ना ढोल बगे धिनता ना अरे होली के रंग माँ ढोली ना ढोल बगे धिनता ना अरे होली के रंग माँ ढोली ना ढोल बगे अरे होली के रंग माँ ढोली ना ढोल बगे धिनता ना अरे होली के रंग माँ ढोली ना ढोल बगे धिनता ना रंग मा कपड़ा बोड़ा रंगीला तारा नेणा नो मने रंग लाग्यो मैं तो रंग मा कपड़ा बोड़ा रंगीला तारा नेणा नो मने रंग लाग्यो मैं तो खोबननी आँखों मा घोड़ा रंगीली तारा नेणा नो मने रंग लाग्यो होली के रंग माँ ढोली ना ढोल बगे धिनता ना अरे होली के रंग माँ ढोली ना ढोल बगे ज्यांचे नाव घेतल्यावर अंगावर शहारा येतो, अंगात रक्त सळसळतं असे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचे साहस आणि बुद्धिमत्ता सर्वांना ठाऊक आहे. अशा महाराष्ट्राच्या या आराध्य देवतेला आणि मराठी लोकांच्या मनामनात रुजलेल्या जाणता राजास आमच्याकडून छोटीशी मानवंदना. ना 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 हा मी गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार निशान भगवे भूवर फडके शत्रूचे मग काळीच धडके निशान भगवे भूवर फडके शत्रूचे मग काळीच निशान भगवे भूवर फडके शत्रूचे मग काळीच धडके मावळे आम्हीच लढणार मावळे आम्हीच लढणार चाकर शिवबाच होणार एकदम
जगदंबेच्या कृपा प्रसादे जगदंबेच्या कृपा प्रसादे शिवरायांच्या आशीर्वादे ओ जगदंबेच्या कृपा प्रसादे शिवरायांच्या आशीर्वादे होर होर आम्हीच जाणार मोर मोर आम्हीच लढणार चाकर शिवबाच होणार प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की रंब पर रघुकुल राज है पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विज राज है